नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं बीओफिनर या यूट्यूब चॅनलवर। पवित्र पोर्टल शिक्षक भरती त्यासोबतच स्पर्धा परीक्षांशी संबंधित प्रत्येक महत्त्वाचं अपडेट वेळेवर प्राप्त करण्यासाठी चॅनलला जर अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। शिक्षक भारती महाराष्ट्रातील एक अग्रेसर संघटना जी शिक्षकांच्या हितासाठी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव झटत आलेली आहे। आणि विशेष बाब म्हणजे आजपर्यंत अनेक प्रश्न शिक्षक भारतीच्या माध्यमातून सोडविण्यात आलेले आहेत शिक्षकांचे। शिक्षण सेवक हे पद रद्द करण्यात आलेले आहे। सध्या हे पद अस्तित्वात नाही आहे, परंतु नवनियुक्त शिक्षकांना शिक्षण सेवकांचेच मानधन देण्यात येते आणि निश्चितच हा एक काळा कायदा आहे आणि हा काळा कायदा उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही असं आमदार कपिल पाटील यांचं मत आहे। शिक्षक भारतीच्या माध्यमातून नवनियुक्त शिक्षण सेवकांना नियमित वेतन श्रेणीचा हक्क मिळून देणारच आहे असं सुद्धा आमदार कपिल पाटील यांनी सांगितलं आहे। काल म्हणजे 21 ऑगस्ट रोजी श्री कपिल पाटील सर आणि कार्याध्यक्ष सुभाष मोरे सर यांची झूम मीटिंग आयोजित करण्यात आली होती। यामध्ये खूप साऱ्या नवनियुक्त शिक्षकांनी सुद्धा सहभाग नोंदविला होता आणि यावेळेस हे मार्गदर्शन करण्यात आले। प्रस्तुत झूम मीटिंगचा आशय आणि मुख्य विषय होता समान काम समान वेतन। शिक्षण सेवक योजना 2000 साली लागू करण्यात आली, त्यानंतर आज या योजनेला 20 वर्ष पूर्ण झाली आहे। तरीसुद्धा या योजनेत कोणताच बदल करण्यात आलेला नाही, उलट 2005 मध्ये या योजनेचे कायद्यात रूपांतर करून होणारा अन्याय अजून तीव्र करण्यात आला। शिक्षक भारती संघटनेच्या वतीने त्यावेळीसुद्धा ह्या काळ्या कायद्याविरुद्ध आंदोलन करण्यात आले होते। त्यानंतर 14 मे 2012 आमदार कपिल पाटील साहेब यांनी अशासकीय विधेयकाच्या माध्यमातून शिक्षण सेवक हे पदनाम खूपच अन्यायकारक असल्याने त्याचं नामकरण सहाय्यक शिक्षक अर्थातच परिवीक्षाधीन असं करण्याचं सुचवलं व त्याप्रमाणे त्यात बदलसुद्धा करण्यात आला, परंतु वेतनातील तफावत अद्यापही कायम आहे। शिक्षण सेवकांना जे वेतन लागू होतं, जे वेतन देण्यात येत होतं, ते आताही या नवनियुक्त अर्थात सहाय्यक शिक्षक परिवीक्षाधीन यांना देण्यात येत आहे। आताच जर विचार केला तर पवित्र पोर्टलमार्फत नवनियुक्त सहाय्यक शिक्षक अर्थातच परिवीक्षाधीन यांना 6000 ते 8000 एवढे तुटपुंजे मानधन मिळते, परंतु काम जर बघितलं तर इतर शिक्षकाप्रमाणे सर्वच्या सर्व कामे शिक्षण सेवकांना करावी लागतात। कामाचा दर्जा हा इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे समान आहे, मात्र वेतनामध्ये खूप मोठी तफावत आहे। हे नवनियुक्त शिक्षक आज कोरोना काळातसुद्धा अत्यंत कमी मानधनात अतिशय प्रामाणिकपणे काम करताना दिसत आहेत, सोबतच अध्यापनाचं कार्यसुद्धा करताना दिसत आहेत। महात्मा फुले यांनी हंटर कमिशनच्या समोर मांडलेल्या तरतुदीचा उल्लेख करताना आमदार कपिल पाटील यांनी प्रत्येक शिक्षकाला सन्मानपूर्वक वेतन मिळाले पाहिजे, तसेच प्रत्येक शिक्षक हा सन्मानपूर्वक शिक्षक असला पाहिजे, तो सेवक असता कामा नाही। शिक्षकांचे होणारे शोषण थांबले पाहिजे, शिक्षकांमधील असणारी ही विषमता कायमस्वरूपी दूर झाली पाहिजे असं मत त्यांनी मांडलेलं आहे। तसेच प्रसंगी आपल्याला रस्त्यावर लढाईसुद्धा करावी लागेल असेसुद्धा त्यांनी सूचित केलेले आहे। प्राजक्ता गोडसे मॅडमसुद्धा प्रस्तुत मीटिंगसाठी उपस्थित होत्या आणि त्यांनीच कार्यक्रमाचं किंवा मीटिंगचं सूत्रसंचालन केलं। त्यांचं मत काय आहे या संदर्भात? महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात गुणवत्ताधारक नवनियुक्त शिक्षकांना फक्त 6000 इतकं मानधन दिलं जातं, याची सरकारने जाणीव ठेवून आमच्या मागण्यांचा संवेदनशीलपणे विचार करून तात्काळ निर्णय घ्यावा। नवनियुक्त शिक्षकांना समान काम समान वेतन नियमित वेतन श्रेणी लागू करावी, 3 वर्षाचा परिवीक्षाधीन कालावधी कमी करावा। माननीय कपिल पाटील साहेब नक्कीच आम्हाला या मागण्यांवर न्याय मिळवून देतील। सुधीर पाटील सर नवनियुक्त शिक्षक आहेत, यांचं सुद्धा मत अत्यंत महत्त्वाचं आहे। 2017 मध्ये पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पात्रता व अभियोग्यता यासारख्या चाळणी परीक्षेद्वारे लाखो उमेदवारांमधून पहिल्या 5000 स्थान मिळवत 2019 ला नियुक्ती झाली, परंतु मानधन मात्र 2011 प्रमाणे 6000 रुपये असल्याने गावापासून 1000 किलोमीटर दूर असल्याने परिवाराचा उदरनिर्वाह कसा चालवायचा याचे आव्हान माझ्यासारख्या 1000 नवनियुक्त शिक्षकांसमोर उभे राहिले आहे। बदलत्या शैक्षणिक धोरणानुसार गुणवत्ता सिद्ध करून राज्यातल्या मनरेगा मजुरापेक्षा कमी मानधन आम्हाला मिळते याचे दुःख व खंत आम्हाला भेडसावत आहे। लवकरात लवकर राज्यात समान काम समान वेतन कायद्यानुसार परिवीक्षाधीन कालावधी कमी करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी अशी नम्र विनंती।